महिला कांग्रेस अध्यक्ष, एनएसयू अध्यक्ष और हमारे मीडिया चेयरमैन भी हैं सुनील जी, मैं उनका भी यहाँ पर धन्यवाद करती हूँ। हम लोग आज एक पुस्तक जो महंगाई पर है उसको यहाँ पर लॉन्च करेंगे, हमारे आदरणीय यहाँ पर जो है पृथ्वीराज चौहान जी, और उसके बाद मैं आमंत्रित करूंगी, वो अपनी बात को आपके बीच में रखेंगे। धन्यवाद। थैंक यू, धन्यवाद। शुरू करूया का? नमस्कार. या गोवा काँग्रेस आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये इथं AICCचे महासचिव श्री दिनेश गुंडूरावजी, मीडियाच्या दिल्लीहून आलेल्या प्रतिनिधी अलका लांबाजी, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संगीताताई परब, सॉरी बीना नाईकजी, सॉरी और सेवा दल के और यूथ कांग्रेस के सभी हमारे पदाधिकारी और गोवा के, पणजी के और बाहर के राज्यों से आए आप सब मीडिया के साथी, आपले पत्रकार बंधू आणि भगिनींनो, उद्याच्याला केंद्र सरकारचं वार्षिक अंदाजपत्रक सादर केलं जाणार आहे. आता थोड्या वेळात किंवा कदाचित आता आर्थिक पाहणी अहवाल संसदेमध्ये सादर केला असेल, त्याची अजून काही माहिती आलेली नाही आणि हा अंदाजपत्रकाचा सीझन आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय काँग्रेसने भाजपच्या केंद्र सरकारने देशाच्या अर्थव्यवस्थेचं संचालन कशा प्रकारे केलेलं आहे आणि त्याचे दुष्परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय होणार आहेत याच्याबद्दल एक ही जी पुस्तिका आम्ही आता प्रकाशित करतोय, तुमचं वितरण त्याचे लगेच होणार आहे, त्या मुद्द्याबद्दल मी आज इथे बोलणार आहे. आपण इथे सगळे आल्याबद्दल सुरुवातीलाच आपले सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. गेली 7 वर्ष झालं दिल्लीचं केंद्र सरकार आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला, त्या अर्थव्यवस्थेचं संचालन करत आहे. आता आपण जर 7 वर्षाचा एक आलेख पाहिला, फार आकडेवारी देणार नाही, पण पहिली 2 वर्ष UPA सरकारच्या कारकिर्दीमुळं अर्थव्यवस्थेचा विकास दर हा बऱ्यापैकी होता. 8.3% केला. पण त्यानंतर मोदींनी स्वतः घोडचुका करायला सुरुवात केली. पहिली घोडचूक म्हणजे नोटबंदी, अविचारी निर्णय, देशातल्या करोडो लोकांना त्याचे परिणाम भोगावे लागले. त्यानंतर दुसऱ्या वर्षी वस्तू आणि सेवा कर लागू केला. कल्पना चांगली होती, पण त्याची अंमलबजावणीमध्ये ज्या चुका झाल्या त्याचा परिणाम सर्व छोट्या उद्योगपतींना, छोट्या दुकानदारांना आणि या सगळ्यांना फार मोठ्या गंभीर परिणाम त्याचे भोगावे लागले. आणि परिणामस्वरूप डिमॉनिटायझेशन झाल्यानंतर देशाची अर्थव्यवस्था कोसळायला लागली. आपण जर आकडे पाहिले तर 8.3% ती 7, 6 आणि शेवटी कोविड पूर्वी 19-20ला ती 4% आली असं भारत सरकारचं म्हणणं आहे. 4% वार्षिक विकास दर हा देशाच्या इतिहासातला फार कमी विकास दर आहे. पण कालच मोदी सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार, माजी मुख्य आर्थिक सल्लागार
डॉक्टर अरविंद सुब्रमण्यम याने एका आंतरराष्ट्रीय पत्रिकेमध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेवर अत्यंत अभ्यासपूर्ण आणि संशोधनात्मक असा लेख लिहिलेला आहे. अरविंद सुब्रमण्यम हे स्वतः मोदींनी निवडलेले देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की कोविड पूर्वी आपल्या देशाचा आर्थिक विकास दर 4% जो सर्वात कमी होता असं केंद्र सरकारचंच म्हणणं आहे, तर तो 4% नव्हता, तर भारताची अर्थव्यवस्था ही आकुंचित पावली, म्हणजे निगेटिव्ह ग्रोथ रेट होता. Now this is a very serious charge by the former chief economic advisor, Dr. Arvind Subramanian. What he says indefectively is Modi government is lying about the health of Indian economy. भारताच्या अर्थव्यवस्थेच्या परिस्थितीबद्दल जी आकडेवारी प्रकाशित केलेली आहे ती चुकीची आहे, फुगवून दिलेली आहे आणि भारताची अर्थव्यवस्था मोदी सांगतात त्याच्यापेक्षाही वाईट आहे. आणि त्याचा प्रूफ देताना अरविंद सुब्रमण्यम म्हणतात की श्रीमंत राष्ट्राचे G20 देश आहेत, त्या G20 देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारताची अर्थव्यवस्था 19व्या क्रमांकावर होती. कोविडच्या ह्याच्यामध्ये आपली जर 7.3% घसरली. का घसरली? इतर देशांची नाही घसरली एवढी, चीनची नाही घसरली, अमेरिकेची नाही घसरली, युरोपची नाही घसरली, मग आपली का घसरली? तर कोविड पूर्वीच अर्थव्यवस्था ही रसातळाला गेली होती. आणि डॉक्टर अरविंद सुब्रमण्यम म्हणतात त्याप्रमाणे +4% नाही तर उणे टेरिटरीमध्ये गेली होती. हा पहिला मुद्दा घ्या. आता काय होतं की जर अर्थव्यवस्थेचा विकास दर खुंटला, अर्थव्यवस्था जर वाढायचं थांबलं, तर मग उत्पन्न कमी होतं, सरकार चालवायला अडचणी येतात आणि मग अर्थव्यवस्थेमध्ये पगार कसे द्यायचे, निवृत्ती वेतन कसं द्यायचं, व्याज कसं भरायचं याची चिंता होते. आणि अशा दुष्टचक्रामध्ये भारतीय अर्थव्यवस्था सापडलेली आहे. आता पर्याय काय? पर्याय 3. पगार तर दिले पाहिजेत, पेन्शन दिली पाहिजे, कर्जाचे हप्त्यावर व्याज दिलं पाहिजे, कर्जाची परतफेड केली पाहिजे, पण उत्पन्न नाही, उत्पन्न कमी व्हायला लागलेलं आहे. मग मार्ग राहतात 3, लक्षात घ्या. एक कर्ज काढणं, दुसरं कर वाढवणं आणि तिसरं सरकारी कंपन्यांची विक्री. या 3 सूत्री कार्यक्रमावर मोदी सरकार चाललेलं आहे. आणि त्यापैकी एक मुद्दा म्हणजे कर वाढवले आणि महागाई त्यामुळे वाढते, त्याबद्दल मी आमच्या या नोटमध्ये आम्ही विशेष लक्ष दिलेलं आहे. पण लक्षात घ्या, अर्थव्यवस्था रसातळाला गेलेली आहे, उत्पन्न कमी झालेली आहे, सरकार चालवायला सरकारकडे पर्याय नाही. मग कर्ज, कर आणि विक्री, 3 मार्ग आता मोदी सरकार चालवते. आणि म्हणून भाजपच्या हातामध्ये पुन्हा अर्थव्यवस्था सोपवणं आणि ती राज्यात सोपवणं, भाजपच्या विचाराला सोपवणं, भाजपच्या अर्थव्यवस्थेच्या फिलॉसॉफीला पोहोचवणं हे देशाच्या आर्थिक स्वास्थ्याकरता धोकादायक आहे, हानिकारक आहे. हा मुख्य मुद्दा मी आपल्याला सांगतो. उद्याच्याला बजेटमध्ये निर्मला सीतारामन याच्यावर काय मार्ग काढतायत का फक्त सरकारी कंपन्यांची विक्री हा एवढाच मार्ग राहिलेला आहे हे आता उद्या आपल्याला कळेल. आता महागाईमुळे त्याचे 3 मुद्दे मी जे सांगितले की कर्ज तर सतत वाढत चाललेलं आहे आणि आता देशाचं कर्ज आपल्या एकूण GDPच्या 90% गेलेलं आहे. Our debt to GDP ratio has reached about 90% of our GDP, which is very, very high. आणि त्यामुळे मग त्या कर्जावर व्याज भरावं लागतंय, व्याज द्यावं लागतंय आणि मग सगळंच गणित बिघडते. ही परिस्थिती झालेली आहे. पण आज कर वाढ भाजपला अपरिहार्य आहे, करावीच लागते आहे. आता पगार देता येणार नाही, पेन्शन देता येणार नाही आणि कर वाढीचा बोजा हा तुमच्या आमच्यावर पडलेला आहे. आज देशातला तो घाऊक महागाई निर्देशांक आहे, तो होलसेल इन्फ्लेशन रेट आहे, तो गेल्या 12 वर्षातल्या उच्चांकावर आहे, सर्वात जास्त आहे. आणि तो गेल्या वर्षभरात आपण पाहिलं तर तो महागाई निर्देशांक 14.23% एवढा गेलेला आहे.
होलसेल प्राइस इंडेक्स आणि जी रिटेल प्राइस इंडेक्स आहे ती देखील 5.5% गेलेली आहे. रिझर्व्ह बँकेचा प्रयत्न असतो की 4% महागाई निर्देशांक असावा, पण तो 5.5% त्याचा अर्थव्यवस्थेवर फार गंभीर आणि अनिष्ट परिणाम होतो. करवाढीमध्ये सर्वात सोपा मार्ग म्हणजे डिझेल पेट्रोलवर करवाढ, आणि ती डिझेल पेट्रोलवर मोदी सरकारने गेल्या 7 वर्षामध्ये एक्साईज ड्युटीच्या माध्यमातून आणि बाकी कर डिझेल पेट्रोलवर लावलेले त्यातून 24 लाख कोटी रुपये गेल्या 7 वर्षात गोळा केले. हे 24 लाख कोटी जर डिझेल पेट्रोलच्या करातून मोदी सरकारने गोळा केले नसते तर सरकार चालवता आलं नसतं. हा मुख्य मुद्दा आहे. आणि ही खरं म्हणजे दफाखोरी आहे. सर्वसामान्य माणसाला तुडवलं जातंय आणि त्यातून या एक्साईज ड्युटीच्या माध्यमातून सरकारने 24 लाख कोटी रुपये गेल्या 7 वर्षात गोळा केले. आकडे सांगितले तर जेव्हा आमचं सरकार होतं त्यावेळेला पेट्रोलवर एक्साईज ड्युटी ही 9 रुपये 48 पैसे होती. ती भाजपमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये 32 रुपये 90 पैसे झाली आणि तो म्हणजे 2014 म्हणजे काँग्रेस UPA सरकारच्या तुलनेमध्ये 18 रुपये 42 पैशाने एक्साईज ड्युटी पेट्रोलची वाढवली. तशी डिझेलची एक्साईज ड्युटी ही 18 रुपये 24 पैसे प्रति लिटर वाढवलेली आहे आणि त्यातून हे पैसे गोळा केलेले आहेत. जर काँग्रेस UPAच्या काळात जी एक्साईज ड्युटी होती तीच जर कायम राहते आज असती तर पेट्रोल हे 22 रुपये 65 पैशांनी स्वस्त झालं असतं आणि डिझेल 25 रुपये 25 पैशांनी स्वस्त झालं असतं. ही महागाई फक्त भाजपच्या एक्साईज ड्युटीच्या वाढवल्यामुळे झालेली आहे. आणि हे जी पार्श्वभूमी आपण पाहिली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती मात्र कमी होत आहेत. आमच्या काळामध्ये जेव्हा आम्ही सरकार सोडलं तेव्हा $108 प्रति बॅरल ही कच्च्या तेलाची किंमत होती. ती आज 73 आहे, पण मोदी सरकारच्या काळामध्ये ती $29 खाली गेली होती. इतका मोदी सरकारला कमी खर्च येत होता कच्चं तेल विकत घ्यायचा. तरी पण रिफाईंड तेलावर पेट्रोल डिझेलवर मात्र मोदींनी कर वाढवून किमती वाढवत ठेवलेल्या आहेत. आता काँग्रेसच्या काळामध्ये पेट्रोल 71 रुपये प्रति लिटर होतं, डिझेल 57 होतं. ते आज दिल्लीमध्ये 100 रुपयाच्या वर आणि इथं सुद्धा मला वाटतं 100 रुपयाच्या वर गेलेलं आहे. जर आपण गॅसचं पाहिलं, घरगुती LPG सिलेंडर असतात ते, कमर्शियल गॅस आणि पाईप्ड गॅस आणि CNG ह्याचं जर पाहिलं तर उज्ज्वला योजनेच्या नावाखाली मोदी सरकारने पेट्रोल पंपावर आणि वर्तमानपत्रात प्रचंड जाहिराती दिलेल्या आहेत, प्रचंड खर्च केलेला आहे. परंतु LPG सिलेंडरच्या किमतीमुळं ज्यांना उज्ज्वला गॅस दिलेले आहेत त्यांना वर्षात 3 सिलेंडर सुद्धा घेता येत नाहीत असं CAGचं म्हणणं आहे. वर्षभर ते टिकतच नाही ते, आणि त्यांना पुन्हा मग लाकूड, कोळसा आणि शेणीवर स्वयंपाक करावा लागतो. 2014 LPG सिलेंडरची किंमत 410 होती. ते आज 900 रुपयाच्या वर गेलेली आहे, काही ठिकाणी 1000च्या वर गेली. आपण सगळे पाहतोय 2.5 पट किमती वाढल्या. आता गॅस येतो परदेशातून, तर आंतरराष्ट्रीय गॅसच्या किमती या 13-14 880 प्रति मेट्रिक टन होत्या. ते 22 कमी झालेल्या आहेत, 775 आहेत. पण मोदींनी मात्र गॅसच्या किमती भरमसाठ वाढवल्या आहेत, कर वाढवला. कमर्शियल सिलेंडरच्या बाबतीत बोलायचं झालं तर कमर्शियल सिलेंडरची किंमत 2000 रुपयेपर्यंत वाढलेली आहे. ती आमच्या सरकारच्या काळामध्ये 1541 रुपये. पाईप नॅचरल गॅस, घरात जो पाईपनी गॅस दिला जातो त्यामध्ये देखील 35 रुपये 61 पैसे प्रति युनिटची किंमत होती. त्यामध्ये देखील मोदी सरकारनं 54% वाढ केलेली आहे. फक्त डिझेल पेट्रोल नाही, हा तर एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण कर गोळा करणं डिझेल पेट्रोल फार सोपं असतं. नुसतं बोर्डवर किमती वाढवल्या की आज एक्साईज ड्युटी वाढली की पैसे आपोआप जमा होतात. पण खाण्यापिण्याच्या गोष्टी देखील मी तक्ता दिलेला आहे यामध्ये, की अगदी सरसोचं तेल असेल 102 रुपयेवरून 214, म्हणजे आमच्या वेळच्या किमती आणि आत्ताच्या किमती. तांदळाच्या किमती 27 पासून 48, कणिक म्हणजे पिठाची किंमत गव्हाच्या 20 ते 50, तूर डाळ 74 ते 160, उडद डाळ
70 ते 200, मूग डाळ 92 ते 175, मसूर, साखर, पुन्हा शेंगदाणा तेल 156 ते 230, या सगळ्या किमती आम्ही दिलेल्या आहेत. गूळ 37 ते 100, बेसन 44 ते 114, या सगळ्या किमती बिग बास्केट या दुकानातून आम्ही आत्ताच्या प्राइसेस घेतलेल्या आहेत. आमच्या वेळच्या प्राइसेस देखील त्यांच्याकडून घेतलेल्या आहेत. 2-2चे पट या किमतीमध्ये घरगुती वापराच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. प्रवासी रेल्वे भाड्यामध्ये 205% वाढ झालेली आहे. दररोज भारतामध्ये 220 ते 250 लाख प्रवासी दररोज रेल्वेने प्रवास करतात. आणि या आमच्या काळामध्ये रेल्वेचं भाडं 32 पैसे प्रति किलोमीटर होतं, ते आता 110 रुपये प्रति किलोमीटर झालेलं आहे. म्हणजे 343% रेल्वे भाड्यामध्ये वाढ झालेली आहे आणि सामान्याला ही सगळी भोगावी लागते. प्लॅटफॉर्म तिकीटचे दर 2 रुपयाहून 30 केले होते, पण कोरोना काळामध्ये पुन्हा 10 वर आणलेत. कोरोना संपला की पुन्हा 30 वर जातील. माल वाहतुकीच्या दरामध्ये 1 रुपये 37 पैसे प्रति किलोमीटरहून 1 रुपये 88 पैसे म्हणजे 40% वाढ. आता नवीन वर्षामध्ये या भाजपनी निर्माण केलेल्या महागाईमुळं 13 प्रमुख गोष्टींचा मी इथे उल्लेख केलेला आहे, फक्त उल्लेख फक्त करतो. तर 13 प्रमुख गोष्टींचा परिणाम आपल्याला भोगावा लागणार. कपडे महाग होणार आहेत, कारण कपड्यावर GST हा 5% वरून 12% केलेला आहे. 1000 रुपयाच्या पेक्षा कमी कपड्याच्या किमतीवर देखील 5% 12% केलेलं आहे. मग त्यामध्ये मोजे, टॉवेल, कॉटन साड्या, शर्ट, पॅन्ट वगैरे सगळ्यावर GST 12% केल्यामुळं 7% कर वाढलेला आहे. तसंच आता हा जो कर वाढवला होता तो घाईघाईने 5 राज्याच्या निवडणुकीमध्ये तात्पुरता स्थगित केलेला आहे, पण 1 मार्चपासून निवडणूक संपल्या की तो पुन्हा कर लादला जाईल. त्याचबरोबर डाईंग अँड प्रिंटिंग, टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये, उद्योगामध्ये डाईंग अँड प्रिंटिंग करावं लागतं. त्याच्याकरता जे जॉब वर्क असतं, बाहेर पाठवतात डाईंग अँड प्रिंटिंग करायला, त्याच्यावर देखील 12%चा GST आता वाढवून 18% केलेला. त्याचा परिणाम सगळ्या कपड्यांच्यावर होणार. चप्पल आणि पायतानं आणि बूट याच्यावर 1,000 रुपये कमी किमतीच्या जोडीवर 5% वर 12% GST. हे सगळे गोरगरिबांच्या वापराची पायतानं, चप्पल, जोडे हे सगळे महाग होणार आहेत. कोरोनाच्या काळामध्ये माणसं ऑनलाईन जेवण ऑर्डर करत होती, आपल्याला माहिती आहे की झोमॅटो वगैरे. तर त्यामध्ये देखील आता GST हा 5% द्यावा लागणार आहे, पूर्वी द्यायला लागत नव्हता. म्हणजे 5% वाढ झाली. एक आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स हा एक प्रकार असतो. दैनंदिन लागणाऱ्या गरजा, जे टॉयलेट किट्स असेल, काही कुठं खायचं असेल, ब्रेकफास्ट फूड असेल, तर यामध्ये देखील भाजप सरकारने 6% वरून 10% GST वाढवलेला आहे. आता विचार करा, किती लोक ह्या वस्तू वापरतात आणि त्या प्रत्येकाला जर 4% टॅक्स वाढला तर किती महागाईवर त्याचा कसा परिणाम होणार आहे. त्याचबरोबर मग जे व्हाईट गुड्स त्याला म्हणतात, एअर कंडिशनर, फ्रीज वगैरे, याच्यामध्ये पण GST वाढवलेला आहे. आणि त्यामुळं सगळ्या व्हाईट गुड्सच्या कंपन्यामध्ये टेलिव्हिजन असेल, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, यांनी आपल्या किमती वाढवलेल्या आहेत. ATM मधून आपले स्वतःचे पैसे बँकेतून काढायचे असतील, ATM मधून आपण प्रत्येकजण ATM वापरतो, तर त्यामध्ये काही व्यवहार तुम्हाला फुकट करायची परवानगी आहे, पण ते संपल्यानंतर मग रिझर्व्ह बँकेने प्रत्येक ATMच्या ट्रान्झॅक्शनवर 21 रुपये हे ट्रान्झॅक्शन कॉस्ट अशी घ्यायला परवानगी दिलेली आहे. ऑनलाईन टॅक्सी आणि ऑटो बुकिंगवर देखील ॲपवरून आपण जर ऑर्डर केलं तर त्यामध्ये देखील 1 जानेवारीपासून 5% GST कर लागणार आहे. ह्याचा परिणाम फार मोठा होतो. 5% लागला म्हणजे लगेच 5% महागाई वाढते, की जॉब कुठे आपण दैनंदिन खर्च करतो. कार, ऑटोमोबाईलवर पाहिलं तर तिथं देखील आता सगळ्यांनी इनपुट कॉस्ट वाढल्यामुळं किमती वाढवल्या आहेत. अगदी मोठ्या कंपन्या असतील, मारुती सुझुकी, रेनॉल्ड, होंडा, टोयोटा, सगळ्यांनी आपल्या किमती वाढवल्यात. आणि टाटा मोटर्सने 1 जानेवारी 2022 पासून आपल्या सर्व कमर्शियल वाहनांच्या किमतीमध्ये 25% वाढ केलेली आहे. कारण सगळे इनपुट कॉस्ट वाढलेली म्हणून वाढलेली. सिमेंटच्या किमतीमध्ये वाढ होऊन जातात 400 रुपयापर्यंत सिमेंटची किमती गेल्यात. बांधकाम व्यवसायामध्ये प्रत्येकाला घर बांधायचं असतं, रिपेअर करायचं असतं, त्याला हा भुर्दंड भागावा लागणार आहे.
स्टीलची किंमत वाढलेली आहे, घर बांधायला लागतं आणि त्यामध्ये स्टील कंपन्यांनी 3 ते 4 हजार प्रति टन आपल्या किमती वाढवलेल्या आहेत. त्यामुळे टाटा स्टील आहे, जिंदाल आहे, आर्सेलर मित्तल आहे, यासारख्या बुडभर कंपन्यांच्या हातात स्टील इंडस्ट्री आहे आणि मोदी सरकारच्या कराची जी भूक आहे त्याकरता ह्या किमती वाढवल्यामुळे सर्वसामान्य माणूस पिटला जातो. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक आहे भारत सरकारच्या पोस्ट खात्याची, त्यामध्ये देखील 1 जानेवारीपासून 4 वेळेला वर्षातून आपल्याला बचत खात्यातून फुकट पैसे काढता येतील, पण त्यानंतर प्रत्येक वेळेला 0.5% त्यावर टॅक्स लावावा लागेल. आणि साधी गोष्ट, आता क्लब असोसिएशनमध्ये आपण जर कुठं गेलो तर त्यावर देखील ज्या सेवा दिल्या जातात त्यावर देखील GST 1 जुलैपासून लावलेला आहे सरकारने. अगदी नर्सरीच्या मुलांच्यावर ड्रॉइंग टूल किट असते किंवा शाळेचं जे सामान असतं त्यावर देखील 5% GST लावून त्या देखील गोष्टी वाढवल्या आहेत. म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या उपयोगाच्या सर्व वस्तूंच्यावर मोदींनी भरमसाठ कर लावलेला आहे. 5% म्हणजे काय फार वाटत नाही, पण करोडो लोक, 140 कोटी जनता जेव्हा हे सामान बाजारात विकत घ्यायला जाते आणि त्यांना नसलेला GST द्यावा लागतो किंवा 5%चा 12 होतो किंवा 12%चा 18% होतो, तर ही 7-8% वाढ ही सामान्य माणसाच्या बोकांडी बसते. आणि म्हणून आज महागाई निर्देशांक हा गेल्या 12 वर्षात सर्वात जास्त किमती पोहोचलेला आहे. आता मोदी सरकार उद्या काय करेल काय माहिती नाही, पण मला वाटतं की एक गोष्ट लक्षात घ्या की जो अर्थव्यवस्थेचा विकास दर घसरलेला आहे त्याचा एक स्पष्ट संकेत असा आहे की मोदी सरकारचा अर्थव्यवस्थेवरचा ताबा सुटलेला आहे. मोदी सरकारचं अर्थव्यवस्थेचं नियंत्रण संपलेलं आहे. The Modi government has lost the control of the Indian economy. There is no alternative to selling the state companies, the public sector companies, increasing taxes and debt. या 3 गोष्टीवरून सरकार चाललेलं आहे. Situation is very dangerous and that's why I come to appeal to you. Defeat BJP wherever possible. आज गोव्याची निवडणूक आहे. तुम्ही म्हणाले तुम्ही केंद्र सरकारवर बोलला, पण आज भाजपचा पराभव करणं हे गरजेचं आहे. म्हणून या गोव्याच्या आणि इतर 4 राज्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव करून 2024च्या भारतीय जनता पक्षाच्या पराभवाची आपण सुरुवात इथून करावी अशी अपील करण्याकरता मी आपल्या मार्फत मी गोव्याच्या जनतेला अपील करतो. आणि आपण या येणाऱ्या गोवा विधानसभा निवडणुकीमध्ये यावेळेला गोवा काँग्रेसला स्पष्ट बहुमत द्यावं. 5 वर्षापूर्वी देखील तुम्ही काँग्रेसच्या बाजूने मतदान केलं होतं, काँग्रेसच्या 17 जागा आल्या होत्या, पण नंतर काय झालं आपल्याला माहिती आहे. आता तशी परिस्थिती येऊ देऊ नका. आणि एका पक्षाच्या हातात जर गोव्याची अर्थव्यवस्था जर आपण दिली, गोव्याची गेली 5 वर्ष कशा प्रकारे सरकार चाललेलं आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळं गोव्याची जनता या सरकारची हकालपट्टी करणार आहे. आम्हाला विश्वास आहे की गोव्याच्या जनतेचा आशीर्वाद कांग्रेस पक्षाला मिळेल. धन्यवाद. आपल्याला काही विचारायचं असेल तर. मैं अपने पत्रकार साथियों को बताना चाहते हैं कि आज जब देश का बजट पेश किया जा रहा है उसी समय 5 राज्यों में विधानसभा के चुनाव भी हैं. 4 राज्य ऐसे हैं जहां पर भाजपा की डबल इंजन की सरकार और महंगाई की मार पड़ रही है. गरीब को क्या चाहिए? रोटी, कपड़ा और मकान. पृथ्वीराज चौहान सर ने बताया कि भाजपा ने कैसे गरीब की रोटी पेट पर लात मारा. कपड़ा और मकान की बात करें, ये रोटी है. ये रोटी जिसमें आपका घरेलू गैस का सिलेंडर हो, तेल हो, दालें हो, ये गरीब की पहुंच से बाहर पहुंच गई, उसे यहां पर मार पड़ी. रोटी, कपड़ा, आपको अभी बताया 5% GST को सीधा जो है 12% GST करके उस गरीब के पेट पर तो लात मारी, अब उसका तन का कपड़ा भी छीन लिया है. मकान, सर ने अभी जैसे बताया, एक सीमेंट की बोरी 50 किलो की जो 340 रुपए की थी, सीधा 60 रुपए बढ़ाकर उसको 400 रुपया कर दिया गया. हम लोगों ने सुना है नेचुरल डिजास्टर, मैन मेड डिजास्टर. ये जो महंगाई है ये मोदी मेड डिजास्टर है. ये मोदी मेड डिजास्टर है कि आज नारा हुआ करता था 2013 में जब भाजपा सत्ता में नहीं आई थी, बहुत हुई महंगाई की मार. आज कांग्रेस
हालात को देखकर नारा दे रही है, बहुत हुई मोदी की मार, बहुत हुई मोदी की मार। अब उससे राहत के लिए कांग्रेस के नेता श्री राहुल गांधी जी महंगाई के खिलाफ सड़क हो या आज से जो संसद का सत्र शुरू हो रहा है, बजट सत्र, वहां पर गरीब की, आम जन की, मध्यम वर्ग की आवाज बनकर आपको बोलते हुए दिखेंगे। और मीडिया साथियों से हाथ जोड़कर निवेदन है, बार बार ये दिखाया जाता है कि विपक्ष दिख नहीं रहा, विपक्ष सवाल नहीं कर रहा। विपक्ष आज यहां पर भी है, विपक्ष सड़कों पर भी था, और विपक्ष श्री राहुल गांधी जी के चेहरे के तौर पर आपको सदन में भी गरीब आमजन की इस महंगाई से राहत के लिए आवाज उठाते हुए दिखेगा। मैं पत्रकार साथियों को आमंत्रित करती हूं कि आप हमारे नेता पृथ्वीराज चौहान सर से जो भी सवाल करना चाहें आप सीधा सवाल कर सकते हैं। धन्यवाद। सर, कल अमित शाह जी गोवा में आए थे, उन्होंने कहा है कि पहले इस पे इकोनॉमी करें, बाद में करेंगे गोवा का। सेकंड और क्वेश्चन, फर्स्ट महंगाई। सुरेशजी, भाजप असं म्हणतं की काँग्रेस फक्त भ्रष्टाचार करत होते, पण आम्ही देशात साधन सुविधांचं जाळं निर्माण केलं असं दावा ते करतात प्रत्येकवेळी, त्यावर तुम्ही काय सांगता? नाही, असं आहे की साधन सुविधा या प्रत्येक सरकारने केलेल्या आहेत कमी जास्त प्रमाणामध्ये। आज मुद्दा असा आहे की मूलभूत प्रश्न मी जो विचारतोय की भाजपचं देशाच्या अर्थव्यवस्थेचं नियंत्रणाचा सुटलेलं आहे, ताबा सुटलेला आहे। आकडे फसवून दिले जात आहेत। मी मगाशी सांगितलं की डॉक्टर अरविंद सुब्रमण्यमनी आपल्या एका प्रसिद्ध मासिकामध्ये, आंतरराष्ट्रीय मासिकामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेवर लिहिताना, आणि ते मोदी सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार होते, मोदींनी आणले होते त्यांना, ते म्हणतात की 19-20 म्हणजे कोविडच्या पूर्वीची अर्थव्यवस्था भारत सरकार सांगताय 4% होती, जे आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात कमी विकास दर होता। पण तो 4% नव्हता, तर तो 0% खाली होता। म्हणजे देशाची अर्थव्यवस्था वाढली नाही तर घसरली, असं अरविंद सुब्रमण्यम म्हणतात। तुम्हाला आकडे लपवायची पाळी काय येते? आज सगळे बाकीचे पॅरामीटर सगळे चाललेले आहेत, आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा अर्थव्यवस्थेचा विकास थांबतो तेव्हा सरकारकडे उत्पन्न येत नाही आणि सरकार चालवायला पैसे राहत नाही, तर तेव्हा मग हे कर्ज, कर आणि विक्री हे करावं लागतं। आणि आमचा मुख्य मुद्दा आहे की तुम्ही अर्थव्यवस्थेचं संचालन करताय, तुम्ही काही रस्ते बांधले असतील, काय केलं असेल, ठीक आहे, तुम्ही आता आत्मनिर्भरतेची घोषणा करता, ज्याचाही विरोध काही लोक करतात की चुकीची पॉलिसी आहे। पण आज मुख्य मुद्दा काँग्रेस पक्षाचा असा आहे की अर्थव्यवस्थेचं नियंत्रण मोदी सरकारचं संपलेलं, तुटलेलं आहे, म्हणून कर वाढवल्याशिवाय, आता डिझेल पेट्रोलवरचे कर वाढवणं, त्यामुळे लोकांना त्रास होईल, ते मोदी सरकारला कळत नाही का? पण पर्याय नाही आहे, कर वाढवणं अपरिहार्य झालेलं आहे। आणि ही आमची विनंती आहे की तुम्ही UPA सरकारच्या 10 वर्षाचा कारकीर्द पाहणे, मोदींची 7 वर्षाची कारकीर्द बघा, आणि त्यामध्ये असं आपल्याला ही महागाई, जी कारण नसताना एवढी महागाई होतीये, कारण विकास दर कमी झालेला आहे, म्हणून त्याला मोदी सरकार जबाबदार आहे। चव्हाण साहेब, एक मुद्दा असा आहे की मोदी कोण? सरकारचे सर्व मंत्री आणि सर्वजण एक दावा ठोकतात की आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताचा चेहरा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेझेंट झालाय आणि खूप महत्व असं प्राप्त देशाला झालंय। मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की खरोखरच तशा प्रकारची गुंतवणूक, आंतरराष्ट्रीय गुंतवणूक देशात होती आहे का, आणि झाली असेल तर ती कुठल्या क्षेत्रामध्ये झाली, काय आहे याचा काही हे आहे का? दोन गोष्टी आहेत की आपल्या देशाची प्रतिष्ठा वाढावी, कोणाला वाटणार नाही, आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्या देशाची प्रतिष्ठा वाढली पाहिजे। आज मोदी क्रेडिट घेत आहेत, पण हे खरं आहे का? आमचं सरकार असताना आणि सुरुवातीच्या मोदींच्या वर्षामध्ये फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणून मॉनिकर किंवा भारताच्या अर्थव्यवस्थेचं नामांकन झालं होतं की फास्टेस्ट ग्रोईंग डेव्हलपिंग डेमोक्रेसी। म्हणजे आपण एकतर लिबरल डेमोक्रेसी आहोत, लोकशाही आहोत आणि लिबरल आहे, तर अशा प्रकारच्या म्हणजे चीनची याच्या विरोधात हुकुमशाही आहे, तर अशी डेमोक्रेसी सर्वात वेगानं वाढते आहे असं आपल्याबद्दल म्हणत होतं। आज कोण म्हणतंय कसं आहे? मी मगाची उदाहरण दिलं आपल्याला, G20 देशांच्या कोविड वर्षाच्या विकास दरामध्ये भारताचा नंबर 19वा आहे, फक्त UK आपल्या खाली आहे। 7.3% देशाची अर्थव्यवस्था घसरली, इतर सर्व देशांनी आपली अर्थव्यवस्था सावरली का त्यांनी योग्य निर्णय घेतले, अर्थव्यवस्थेमध्ये त्यांनी पैसे ओतले। मोदींनी अर्थव्यवस्थेचं कोविडचं नियंत्रण करताना देखील ज्या चुका केलेल्या आहेत, त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था ही आता रेंगाळायला लागलेली आहे, आणि आता
फार मोठी भारताची प्रतिष्ठा तर असं बिलकुल नाही आहे. दुसरा मुद्दा, देशामध्ये ज्या प्रकारे हुकुमशाही पद्धतीनं सरकार चाललेलं आहे, पेगाससचं उदाहरण आपण पाहिलं असेल, जशी पाळत ठेवली जाते सामान्य नागरिकांच्यावर, विरोधकांच्यावर, मीडियाच्या कार्यकर्त्यांच्यावर. त्यामुळं आज डेमोक्रेसी इंडेक्समध्ये लोकशाही निर्देशांकामध्ये भारताचा नंबर पहिल्यांदा गेल्या वर्षी घसरलेला आहे. आणि जगामध्ये भारताची मोदी सरकारच्यामुळं चितू व्हायला लागलेली आहे. मोदी सरकार हे एक्स्ट्रीम राईट विंग सरकार आहे असं नामकरण आता देशाच्या जगातल्या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे भारताची प्रतिष्ठा मोदींनी वाढवली. ही स्वतःची पाठ थापटून घ्यायचा प्रकार आहे. स्वतःचे पुतळे उभं करणं आणि हे करणं ठीक आहे, जाहिराती देणं, पण जगामध्ये काय चाललंय ते आपण पाहिलं तर देशाची प्रचंड मोठी अप्रतिष्ठा एक अर्थव्यवस्थेच्या संचालनामुळं आणि जे हुकुमशाही पद्धतीचं सरकार चालले त्यामुळे झालेली आहे. Will you be boycotting the presentation of budget by Nirmala Sitharaman session? No, I think that will be the decision taken by our parliamentary party. Congress parliamentary party will decide whatever to be done. When you are exaggerating this much of things, when you are not performing in Parliament itself, how do you look at it, sir? No. Who says you are not performing? Let the parliament be held. They are not holding meetings of parliament. They are not allowing discussion to take place in parliament. Was there a debate on agriculture bills? Was there a debate on CAA? They are Pegasus पे हम मांग रहे, पेगासिसवर चर्चा करून सांगतोय, झाली चर्चा. सुप्रीम कोर्टात मॅटर पेंडिंग आहे. चायना इश्यू, चायना इश्यू. आम्ही राहुल गांधी हे त्यांना विचारतात की चीनची परिस्थिती काय आहे, लडाखमध्ये काय चाललेलं आहे. मोदी सरकार बोलायला तयार नाही. पार्लमेंटमध्ये तर संपूर्ण वेळ पार्लमेंट झालं पाहिजे, आम्ही त्यामध्ये भाग घेऊ इच्छितो, पण तुम्ही आम्हाला घेऊनच देत नाही भाग. Boycott हो सकता है. I don't know. The parliamentary party will decide. One bite in English, please. The Modi government has been saying that all is well. However, job losses are being seen, inflation is on a high. How does the Congress react to it? No, I think this is what I'm trying to tell you. I've just touched upon one single aspect of Indian economy, which is inflation. Inflation hits common man. Price rise hits common man, ordinary citizens. And why there is inflation? Because Modi is not able to control the Indian economy. They lost control of the Indian economy because the growth rate has plummeted. Growth rate is 4% is what Modi said of about 1920 growth rate. But Arvind Subramanian says that it is not 4%, it was negative. And he was Modi's chief financial advisor. You must take his views seriously. So economy is in shambles. Therefore, there is no income. Therefore, taxes. Therefore, inflation. And there is a charge from the BJP government basically saying that the opposition is more or less inactive in the parliament as well as. There are two things. This is a very planned propaganda by the government that opposition is silent, not visible. Two things are there. Number one, parliament is not allowed to function. Where do you speak? Number two, of course, COVID restrictions were there on all of us. I mean, we don't deny that. No public meetings, no rallies, no andolan, no nothing. And then thirdly, there was a systematic attempt to stifle the media. If he spoke anything, media will black it out. If Rahul Gandhi says something, it will be blacked out. If Sonia Ji says something, it will be blacked out. Congress party says something, so that people will say, okay, where are they on the television? There is no Congress party on the television. How can it come? Media has been completely controlled. If media, simple news item comes in the media, then next day the proprietors are arrested. There is a ED raid. There is a raid Raj against media. And therefore, there is a systematic attempt to see that there is no opposition. Then everything is hunky-dory. Everything is fine. That's not true. Things are very bad. That's why we had to, you had to give us a space to tell us what we are trying to tell. We are trying to reach the people. Abhi kya hai? Goa mein we are not able to hold rallies because of COVID. Only house-to-house contact is possible. So there are restrictions because of the COVID situation. But I think you can play a very important role in carrying a message. Whether people believe it or not, it's up to them. मैं वही आपको दोबारा आपके सवाल से पहले ही मैंने जवाब दिया और आपसे रिक्वेस्ट किया. श्री राहुल गांधी जी जयपुर राजस्थान में महंगाई के खिलाफ महारैली करते हैं, लेकिन उसे पूरी तरह से गायब कर दिया जाता है. इसीलिए आपके सवाल का जवाब देने से पहले मैंने आप सब पत्रकार साथियों से उम्मीद की, क्योंकि आपसे हम उम्मीद रखते हैं कि आज विपक्ष यहाँ बोल रहा है, आज विपक्ष संसद में भी बोलेगा, लेकिन उसे दिखाने की जिम्मेदारी
हमारा जो चौथा स्तंभ है मीडिया है उस तक है कि एक तरफा ना रहे, विपक्ष है और विपक्ष लड़ रहा है। ये आपसे निवेदन है कि आप इसको दिखाएं। धन्यवाद। अगला सवाल। फ्लोर मैनेजमेंट रहेगा क्या? तो पार्लियामेंट में फ्लोर मैनेजमेंट रहेगा, टीएमसी वन वे, यूआर और अदर वे, सब मुद्दे पे सब साथ है। फ्लोर मैनेजमेंट और देखिए, हमारी जो कांग्रेस पार्लियामेंट्री पार्टी है उसकी एक एग्जीक्यूटिव कमेटी रहती है, उसकी स्ट्रैटेजी कमेटी रहती है। वो कमेटी हर सुबह 10 बजे मिलती है और साथ के जो विपक्ष के सारे दल है उनके साथ फ्लोर मैनेजमेंट होता ही है, बिल्कुल होता है, सभी दलों के साथ होता है, क्योंकि हम भाजपा का सभी मुकाबला करना चाहते हैं। लेकिन संसद का अधिवेशन चले तब, अब चलेगा ही नहीं तो क्या फ्लोर मैनेजमेंट करेंगे। नेक्स्ट सर, आपण एक दोन घ्या। एक्झॅक्टली गोव्यातली काय स्थिती वाटते? कारण न्यू केसेस देण्याचा प्रयत्न केलाय काँग्रेसनं. काय एकूण सांगा, एकूणच गोव्याच्या ह्याच्यामध्ये किती सीट येतील, बहुमत येईल, काय होईल, किंवा आणखीन परत नंतर सत्तेसाठी काही इतर लोकांची मदत घ्याल का, काय? हे पहा, गेल्या 5 वर्षापूर्वीच्या निवडणुकीमध्ये देखील गोव्याच्या लोकांनी काँग्रेसला आशीर्वाद दिला होता. म्हणजे 17 जागा आमच्या आल्या होत्या. पुढे काय इतिहास घडला तुम्हाला चांगला माहिती आहे. यावेळेला गेल्या 5 वर्षाचं जे भाजपचं सरकार चालवलं आहे त्यामुळे लोक इतके नाराज आहेत की यावेळेला निश्चितपणे भाजपचा तर पराभव होणारच आहे. पण यावेळेला माझी अपेक्षा अशी आहे की गोव्याचे लोक एका पक्षाच्या हातात सत्ता देतील आणि ते काँग्रेसच्या हातात सत्ता देतील. आणि तुम्ही म्हटला त्या खरं आहे की आम्ही नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. 80% आमचे उमेदवार हे नवे आहेत आणि त्यामुळे आमचा विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये गोव्यामध्ये काँग्रेसचं स्पष्ट बहुमत येऊन आपल्या स्वतःच्या ताकदीवर सरकार येईल आणि मग भाजपला काही तोडफोड करायची काही संधी राहणार नाही. सुजयजी, तुम्ही म्हणता की लोकांनी तुम्हाला स्पष्ट बहुमत द्यावं, पण 2017 मध्ये तुम्हाला स्पष्ट म्हणजे सर्वाधिक मोठा पक्ष majority होता, आहे. पण तरी सुद्धा काँग्रेस सरकार करू शकलं नाही. तुमचे मित्र गडकरी गोव्यात आले, त्यांनी सरकार केलं आणि ते गेले, काँग्रेस तिथेच होती. यावेळी तसं होणार नाही याची तुम्ही काय गॅरंटी? म्हणून आमची विनंती गोव्याच्या मतदारांना आहे की तुम्हाला स्पष्ट बहुमत द्या. 20च्या वर जागा द्या, 21च्या वर जागा द्या, म्हणजे ही तोडफोड करायला त्यांना संधी मिळणार नाही. फक्त गोव्यातच नाही, मणिपूरमध्ये हेच रामायण घडलं. आज केंद्र सरकार आहे, प्रचंड मोठी ताकद आहे, आर्थिक ताकद आहे, ईडी सीबीआयच्या चौकशा समित्या आहेत, सगळ्यांना ब्लॅकमेल करायचं चाललेलं आहे. महाराष्ट्रात मी सांगतो तुम्हाला किती जणांच्यावर काय काय रेड चाललेले आहेत, काय काय ब्लॅकमेल चाललेलं आहे. हेच त्यांचं सरकार चालवत आहेत ते. त्यामुळे जर तुम्ही थोपवू शकाल का? नाही, आता बघा, स्पष्ट बहुमत जर लोकांनी दिले तर मग प्रश्नच राहत नाही. पण आमची खात्री आहे की आम्हाला 21च्या वर जागा मिळतील आणि त्यामुळे तोडफोड करायची किंवा पक्षांतर वगैरे करायची काही भीती राहणार नाही. आणि मग खरंच गोव्याचा जर विकास करायचा असेल तर एका पक्षाच्या, ते सुद्धा काँग्रेस पक्षाच्या हातात तुम्ही 5 वर्ष सरकार देऊन पहा आणि बघा मग काय होतं. अब खत्म, लेट्स कंक्लूड. काय आप लोग मीडिया बाइट अलग अलग चाहेंगे तो आप लोग सबसे अपना लास्ट एक शेवटचा प्रश्न होता. तुमचे गोव्यातले चांगले मित्र ज्यांच्याकडे तुमचे घरगुती संबंध आहेत असे प्रताप राणे यांनी यावेळी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला, त्याकडे तुम्ही कसं पाहता? कारण त्या संबंधी गोव्यात खूप राजकारण झालं. पण त्यांच्या घरगुती नात्याचे संबंध जरी असले तरी त्यांच्या राजकारणात मी काही पडणं काही योग्य नाही. काँग्रेस पक्ष त्याबद्दल तो निर्णय घेईल तो त्यांनी घेतलेला आहे. त्याचं वय 87 झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतला असं मी वाचलेलं आहे. पण मी आज वेळ मिळाला तर त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा द्यायला जाणार आहे. कारण मला तो 2 दिवसापूर्वी नाही, मग आता काय संपला विषय आता. लास्ट क्वेश्चन. सर, कल अमित शाह गोवा में आए थे, उन्होंने कहा है कि गोवा भाजपा के लिए गोल्डन गोवा है, पर गोवा कांग्रेस के लिए गांधी परिवार का गोवा है. देखिए, अमित शाह जी को क्या क्या कहना है, किस तरह से देश चला रहे हैं, वो अपनी बात करेंगे. देखिए, गोवा की जनता ने कांग्रेस को हमेशा आशीर्वाद दिया है. पिछली बार 2-3 जगह कम रह गई, बात अलग है, लेकिन अब की बार मैं समझता हूँ वो गलती सुधरी जाएगी और कांग्रेस को पूरा बहुमत मिलेगा और हम कांग्रेस एक अच्छा प्रशासन देंगे. राहुल गांधी जी है, सोनिया जी हैं और उनके आशीर्वाद से वो भी शायद आने वाले हैं कुछ दिनों में प्रचार करने के लिए. तो हमें पूरा विश्वास है कि जिस तरह से भाजपा ने पिछले 5 साल में गोवा का प्रशासन चलाया है, लोग इतने दुखी है, इतने नाराज है, और जो केंद्र सरकार से जो कर्तृत्व अपने अभी बताया कि किस तरह से महंगाई की मार पड़ी है, तो लोग देश से कहीं भाजपा नहीं चाहते. वो जो खैर 2024 में उसका फैसला होगा, लेकिन आज हम गुजारिश कर रहे हैं आप सबसे कि गोवा में आप कांग्रेस को सत्ता दीजिए और एक मैसेज दीजिए गोवा से कि भाई लोग त्रस्त है बीजेपी से और जो गोवा में होगा वो कल
2024 में देश में होगा। धन्यवाद, थैंक यू। सर कुछ पत्रकार लेट आए हैं, एक फोटो अब दोबारा हो जी जाएगा। जी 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 एक सर, जी पुनः और जो लोग 101 सर का करना चाहे इंटरव्यू, बात आप कर सकते हैं।